तुमकां सगळ्यांक कळोवपा खातीर मास्टर प्रियव्रत देवदत्त पाटील आणि जी महापरीक्षा संस्कृतांतली जी महापरीक्षा जी आसा ही आपल्या 14व्या वर्सा 15व्या वर्सा म्हणजे 16 वर्साच्या सकयल ही ताणें पास केली. म्हाका दिसता गोंयांतलो तो पयलो आनी भारतांतलो पयलो विद्यार्थी आसा आनी ह्या एजीचेर ही महापरीक्षा पास करप. कारण संस्कृतांतली संस्कृत पूर्णता आमी कितें म्हणटले का संस्कृत व्याकरण ह्या हातूंतल्यान ह्या एजीचेर पास जावप तशें कठीण आसता. पूर्ण भारत देशांतलो तो पयलो विद्यार्थी जो आसा ताणें बिलो 16 ही एग्जाम जी आसा क्लियर केल्ली आसा. म्हणजे तेणी ऑल टुगेदर 14 लेवल एग्जाम्स हय ती तेणी क्लियर केल्ली आसा. त्या बद्दल गोंय सरकारच्या वतीन आमी तांचें अभिनंदन करता. म्हाजे बरोबर आमचे उपमुख्यमंत्री हय माननीय प्रधानमंत्री हांच्यांनी ताची दखल घेवन आनी तांच्यांनी रोखडेच ट्वीट केल्लें आसा. तांचें अभिनंदन करपाक सरकार. माझं नाव प्रियव्रत देवदत्त पाटील, रेवणात राहतो आणि आता सप्टेंबर महिन्याच्या 7 तारखेमध्ये जी महापरीक्षा पूर्ण झाली त्यामध्ये PM मोदींनी ट्विट केला त्यामुळे मला अतिशय आनंद आहे. अभ्यासाचा उत्साह वाढला. अशा प्रकारे तयारी केली होती तुम्ही? तयारी अशी काय नाही. आमच्या गावामध्ये एक बंगला होता. त्या बंगल्यामध्ये सकाळपासून संध्याकाळपर्यंत जाऊन बोलत बसत होतो. ज्याच्या काय एक्झाम्स होत्या त्याची फक्त तयारी करत राहायचो. पण तयारी आणि खूप मोठी काय तयारी केली नाही कधी. दिवसातून साधारणपणे किती? 16 तास ते 17 तास एका दिवसाला अभ्यास जायचा. तर सलग 3.5 महिने अभ्यास केला. तुला हा अवॉर्ड भेटला तर कसं वाटतं तुला? तुमची प्रतिक्रिया कशी आहे? खूपच बरं वाटलं. म्हणजे 3.5 महिन्याच्या कष्टाची चीज झाली असं ही एकच भावना मनात आली जेव्हा कळलं की प्रथम श्रेणीत पास झालं. आणि म्हणून तू इंडियामध्ये फर्स्ट आहे पण तुला मोदींनी तुझं हे केलं, कौतुक केलं, कसं वाटतं तुला? हां, मोदींनी ट्विट केलं याचा आनंद आहे. पण त्या आनंदाबरोबरच जबाबदारी पण वाटते की ह्यापुढे ही विद्या अशीच पुढे पण नेली पाहिजे. जबाबदारी त्याने टाकली हीच त्यामागची भावना आहे. ही विद्या अशीच पुढे गेली पाहिजे. ओके, पुढे काय करायचा विचार केला आहे? पुढे माझं वय लहान आहे त्यामुळे एवढ्या लवकर मी काय करणार नाही. ह्याच्या पुढे खूप शिकायचं आहे. त्याचा अभ्यास सुरू आहे माझा.